ग गा गी गी गु गु गे गई गो गौ गम गहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ग गा गी गी गु गु गे गई गो गौ गम गहा. आता पटापट बोलूया. ग गा गी गी गु गु गे गई गो गौ गम गहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.